नमस्ते. आज आमच्या घरी पाहुणे आले आहे. हे पाहुणे म्हणजे फोटोग्राफर आहे. ते आता तुम्हाला आपली ओळख करून देतील आणि ते इथे कशासाठी आले आहे ते पण ते सांगतील. नमस्कार, माझं नाव विनोद नाईक. मी महाराष्ट्र वन न्यूज चॅनलवरून आलेलो आहे. आज मी शुभांगी कीर यांची शूट करायला आले. ते रेसिपी बनवतात जेवण, आणि जेवण बनवताना आपले स्वतः यूट्यूबवर टाकतात. त्या खास त्यांची रेसिपी बनवण्याची स्टाईल आणि पद्धत कशी आहे ती कॅप्चर करण्यासाठी आलेलो आहे महाराष्ट्र न्यूज चॅनलवरून. अगर डिश बनवता तरी मग काढायची तर डिश म्हणतात तरी आधी कसं करायचं ते कसं करायचं माहिती पडेल ना. कोणी या तुम्ही भेटा बिटा काय चाललंय, कसं आज काय रेसिपी बनवली आहे ते कळ. मला चिकन पाहिजे. चिकन काय कोकणी चिकन नंबर वन आहे ना. कोकणी चिकन एक नंबर. आता मी मेकअप रूममध्ये आले आहे. कुठे साडी घेऊन ठेवू? आता माझी साडी घालून झाली आहे. आता मेकअपला जाते. आता मी न्यूज चॅनलमध्ये आली आहे आणि आता मी शूट करायला चालले आहे. आणि ते आता शूट कसं करतात ना ते तुम्ही बघा. जाऊन आले का? कुठे गेले होते? अरे बापरे, आम्हाला पण शिकवा जरा कधीतरी. आम्हाला पण शिकवा म्हणलं. कुठे शनिवारी कुठे? म्हणा कसं बरं? एकच मिनिट, अजिबात गल्लत करू नका. युट्यूबच्या माध्यमातून पूर्ण स्वयंपाक शिकवणाऱ्या या आहेत शुभांगी कीर. स्वयंपाक येत नाही असं म्हणणाऱ्या सगळ्यांचा प्रॉब्लेमच शुभांगी ताईंनी सोडवलाय. त्या फक्त स्वयंपाक 4थी शिकलेल्या शुभांगी ताई स्वतः गृहिणी, घरात पती आणि 2 मुलं. अगदी साधी राहणी असणाऱ्या शुभांगी ताई युट्यूब स्टार बनतील हे त्यांच्या ध्यानीमनीही नव्हतं.
सोशल मीडियाची कोणतीही ओळख नसलेली हीच गृहिणी आज देश परदेशातील घराघरात पोहोचली आहे. अचानक आलेल्या आजारपणामुळे आधी स्वतःच्या मुलांना त्यांनी स्वयंपाक शिकवला आणि त्यांची हीच वेगळी ते सर्व ना असं मी स्वतः करत गेले. आणि आईने माझ्या आतापर्यंत 60 वर्षाची माझी आई होती, पण आतापर्यंत मी डॉक्टरचं औषध नाही घेतलं. आणि औषधं फक्त काय म्हणजे जाईल इथे दिसेल, पण तुम्हाला इथे बघावं लागेल. तो म्हणजे लक्ष तिकडे ठेवायला लागेल, नाही कारण ते नजर थोडी. आता हे घ्या तिकडे सरकून, गावडे घ्या शिफ्ट करून तिकडे, चालेल. आता मी महाराष्ट्र वन मधून एक शूट करून आले. आता मॅडम आहे, ते आपली ओळख करून देतील. नमस्कार, मी रचना विचारे, महाराष्ट्र वन मध्ये अँकर प्रोड्युसर या पदावर कार्यरत आहे. आज खूप छान वाटतंय, कारण जेव्हापासून ए जिंदगी हा कार्यक्रम सुरू झाला, आम्ही नेहमीच अशा सामान्य महिला शोधतो की नावाप्रमाणे ज्यांच्या असामान्य कर्तृत्वाची कहाणी आम्ही तुम्हाला ए जिंदगी कार्यक्रमातून दाखवत असतो. मला आवर्जून सांगायचं, शुभांगी कीर या सामान्य गृहिणी आहेत, पण त्यांचं कर्तृत्व हे असामान्यहून जास्त आहे. कारण जे पदार्थ आम्हाला येत नाहीत ना, असे पदार्थ त्या शिकवतात, आणि ते सुद्धा युट्यूबच्या माध्यमातून. आणि हे सगळं कसं आहे त्यांच्या मुलामुलीचं, कारण जे काय आत्ता आम्ही बोलतोय ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून शूट करून शेवटी ते युट्यूबला जाण्यामागे त्यांचाच मोठा वाटा असणार आहे. पण आज एपिसोड करून खूप छान वाटलं. फील करत होते की एखादा पदार्थ पटकन खायला मिळतोय की काय, कारण मोदकाचे घावणे हा एक वेगळा पदार्थ ऐकायला मिळाला. मोदकाचे रोल म्हणजे आतापर्यंत आम्ही बर्फी रोल किंवा पनीर रोल, चीज रोल असेच फक्त टेम्प्ट करणारे पदार्थ ऐकलेले, पण मोदक हा कोकणातल्या लोकांना मोदक तर आवडतोच, पण मोदकाचा रोल कसा असतो तो एकदा जरूर मला शुभांगीताईंच्या हातचा खायचा. बोलवेल ना. आता बघूया काय गणपतीपर्यंत वाट नाही बघायला. नाही बोलवेल, नक्की बोलवणार. सगळ्यांचं तेच म्हणणं होतं की तुम्ही शिका. पीठ मळता यायचं नाही, पीठच मळता यायचं, पाणी टाकलं असं पीठ पसरायचं, आणखीन पीठ हा एवढा गोळा व्हायचा. आता घरात माणसं तेवढी खाणारी आहे म्हणून चालून जायचं. मग लाटल्यावर नकाशे ना, मग छाप. मग आज अशी अवस्था आहे ना की आपण गोळा करतो ना, मी तो गोल लाटून माहितीये तेल लावून आपण त्रिकोणी घडी करतो, तशा करून आज गोल. आता आमचं इथे सगळं शूट वगैरे झालंय. आता आम्ही घरी करतोय. आली ती अजून जरा सगळ्यांना पब्लिक करेल जास्त. आलो होतो महाराष्ट्र वन मध्ये. आता आम्हाला परत गाडी घ्यायला आली आहे. आता आम्ही घरी चाललो. महाराष्ट्र वन मध्ये आली होती शूटिंग घ्यायला. ते आता पूर्ण शूटिंग झालेली आहे. आता मी घरी चालले आहे आणि हे सगळं तुमच्यामुळे घडलं. मी आज खूप खुश आहे.